हाँ जी तो धरो कोई बाप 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 नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात क्रेझी अबाउट फिशिंग. आजचा व्हिडिओ एकदम धमाल आहे मित्रांनो. आपण पार्टिसिपेट केले बिग फिश बिग गेम ह्या कॉम्पिटिशन मध्ये. याच्यामध्ये लाईव्ह बेट आणि लुअर दोन्ही वापरून आपण मासे पकडू शकतो. मासे म्हणजे फक्त मरळ पकडायची आहे, मरळ पकडण्याचं कॉम्पिटिशन आहे. त्याचसोबत कॉम्पिटिशनच्या बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. आजच्या कॉम्पिटिशन मध्ये फेमस युट्यूबर कलीम भाई पण आलेत आणि त्यांच्यासोबत बरेच नामांकित लोक आलेत आजच्या कॉम्पिटिशन मध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राइब करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब असाल तर प्लीज लाईक केल्याशिवाय जाऊ नका. थँक्स. तर हे आहे याच्या कॉम्पिटिशनचं नाव मॉन्स्टर फिशिंग नॉकआउट चॅलेंज. मरळीचा फोटो, खूप मोठा मरळीचा फोटो आहे आणि बिग गेम बिग फिश बिग गेम असं नाव ठेवलं आहे. आणि ह्या आहेत सगळे स्पॉन्सर्स आजचे. अँगलर्स फिशिंग टॅकल आसिफ भाई, MSAA फिशर्स किंग, आणि आपले परवेश भाई आहेत. परवेश भाईंना तर तुम्ही सगळेजण ओळखतच असाल. हे बघ ओके थँक्यू सो मच. मॉन्स्टर किंग नॉकआउट 40 40 आहे का? हां नाही, टोकन नंबर 23 मेरे साथ ड्राइवर हम हैं. हां ड्राइवर हैं भाई. ये कुड कहां से? कर्नाटक. तिकडे मागच्या साइडला खूप गवत आहे तर सगळे लोक जाऊन तिकडेच कास्ट करतायत. तर सगळे त्या साइडला घुसलेत. तर हा तो कोबरा, इकडे आलो आहोत आपण. अरे शिट, हे काय झालं? हा अरे यार, असं कसं काय झालं? मित्रांनो, आपल्यासोबत परवेश शेख आहेत आणि यांनी ही सगळी टुर्नामेंट अरेंज केली आणि खूपच मस्तपणे अरेंज केली आणि प्रॉपर म्हणजे जशी स्नेक हेड फिशिंग व्हायला पाहिजे असं सगळं त्यांनी टाइम टेबल सेट केलं. 2 तास खेळायचं, मग माशांना सेटल व्हायला टाईम द्यायचा 1-1.5 तास, मग परत खेळायचं, मग परत लंचसाठी 1 तास, मग त्यानंतर म्हणजे असं इंटरवल्स घेतलेत ज्याच्यामुळे मासा सेट होईल आणि परत अटॅक करण्यासाठी रेडी होईल. तर अशी सगळी अरेंजमेंट त्यांनी केली, खूपच भारी अरेंजमेंट केली परवेश भाई तुम्ही. आणि टुर्नामेंटमध्ये पण खूप भरपूर मजा येते मित्रांनो मला. आणि होपफुली आता तर पहिला सेशन संपला आहे, म्हणजे आता नाश्ता आहे ना, ब्रेकफास्ट. हां ब्रेकफास्ट आहे, ब्रेकफास्ट संपला आहे. 1 तास आणि हा 1 तास रेस्ट घेणार आहोत आपण आणि त्यानंतर सगळीकडे फिरायची परवानगी आहे. पहिला जो सेशन होता त्याच्यामध्ये आपण एका जागी एक स्पॉट निवडून तिथेच फिशिंग करायची, त्याच्या आजूबाजूला फिशिंग करायची, तिकडनं आपण हलायचं नाही अशी अट होती. आणि आता याच्यानंतर आपण आता सगळीकडे फिरून फिशिंग करणार आहोत. फ्रॉगवर एकाला लागली ना? हा एकाला, एकाला फ्रॉगवर लागली आणि मोस्ट ऑफ द म्हणजे जे आता कॅचेस आहेत ते सगळे लाईव्हवर झाले. ते मी तुम्हाला आधी पण व्हिडिओजमध्ये सांगितलं की लाईव्हवर खूप चांगला कॅच होतो, पण आपण फ्रॉगवरच खेळणार आहोत. मारे व्हिडिओ भी है और टूटा ऐसे तो मैं दिमाग खराब हो गया. मैं कैसे, क्या पॉसिबल है, क्या पॉसिबल है टूटने का भाई? मिस बहुत सही प्लेस दिया था, बहुत सही टारगेट मिला था. आसिफ भाई पण आलेत टूर्नामेंटला. आसिफ भाईंना ओळखतच असाल.
आपले एक दोन व्हिडिओज आहेत. एक सेकंड हां, क्या हुआ है? अच्छा, आसिफ भाईंचं पण चॅनल बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला तर माहितच असेल, कोस्टल अँगलर. कोस्टल अँगलर आपल्या इकडे फक्त तो लाईव्ह भेटला, एक दोन तीन मासे भेटला त्यांना कॉक्रोचवर, बाकी कोणाला काय नाही. लेट मी टेक. थँक यू, थँक यू. नाव काय मित्र? कुमार सूर्यवंशी. कुमार सूर्यवंशी, वेलकम. वेलकम का? वा, फोटो घेता म्हणजे छान. तुम्ही आहे की माझं घेतलं तिकडे, माझं खेळणं राहिलं साईडला, सेल्फीच गेले तिकडे, त्यामुळे तुम्ही मास्क लावून यायला पाहिजे होत. माझा खेळ आहे ना, पाहुणे नऊलाच बंद झाला, तरी आम्ही लवकर नाही आलो. आले आले तुमच्याकडे माहिती असावी म्हणलं, तुम्हाला डिस्टर्ब नको करायला. नाही जाऊ, चालेल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, खेळ तर चालत राहील. तो अभी बाकी है बहुत सारा टाइम, दिन भर पड़ा हुआ है, तो अभी घूम के करेंगे, साथ में करेंगे फिर. सर अपने दोगन बरोबर एक फोटो घ्या आपण. मी पण येऊ असं उजेड इकडून नाही सर, असं असं उजेड इधर से ना, उजाला उजाला उधर से है. फुल पूर्ण काढा जरा, थांबा जरा. दोन महत्वाचे काल फीचर आणि क्रेजी अबाउट फिशिंग. फोटो मिला आपके साथ में, दोनों के साथ में, ये बड़ी बात है आज. इन्हीं लोग का तो वीडियो देख के हम लोग आए आज यार, खाली मिलने के लिए. हाँ क्या भाई, इसमें एक निकाल. तीन दिवसात काय आहे, तीन चार दिवस. अरे ते नंतर बघू, आता जरा नाश्ता करतो मी. कलीम सर आले त्यांनी. एक मिनिट तुम्ही मध्ये या, मला ना नाश्ता करू द्या प्लीज, प्लीज प्लीज. हाँ ईमानदारी से अगर कैच किया रहेगा तब भी मैं फिर काट दूंगा. अरे नाश्ता कर लेने दो, नाश्ता कर ले. नहीं नहीं निकाल ले, फोटो निकाल ले, फिर हम लोग नाश्ता करते हैं. पैंट मस्त है वैसे. बघितले बघा तुम्ही माझे तुटलेले नाही का समोर इकडे झाले का ब्रेड मेरीच कलीम भाई. काय झालं माहितीये का, थोडस ते पिचिंगच आहे ना, खाने का मी वेळ दिला ना, ती अशी गेली तिथं झालं एक सेकंड ना. शुक्रिया, थँक्यू सो मच, ऐसा ही प्यार रहने देन अपने चॅनल के लिए. बिल्कुल सर, वो तबरेज भाई की तबरेज. मोहम्मद अल्ताफ यांना एक फ्रॉगवर जो पहिला लुअरवर जो पहिला कॅच झाला होता तो यांना झालाय 1.40 kg ना. आपी काय ना सर लुअरवाला, बाकी सब लोकांनी लाईव्ह पकडला ना, बाकी सगळ्यांनी लाईव्हला पकडलेत. पाच कॅच झाले टोटल, पाच कॅचपैकी चार लाईव्हवर पकडलेत आणि एक जो आहे तो लुअरवर पकडला. तर शाकिब भाई पण आपल्याकडे आहेत. शाकिब भाई आप खेळणे आहे या कव्हर करणे आहे? म्हणजे खेळते होते दिखे नाही आप? नाही अभि तो थोडं कव्हर करणे आहे, और बाकी सब अँगलर भाई यांचं मिळणे आहे. शाकिब भाईंबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं आधी सुद्धा, त्यांचा नेट्सचा बिझनेस सुरू केला ना तुम्ही, किती जुनं आहे? चार पाच महिने झालेत आणि खूप चांगला चालतो आणि खूप भारी भारी नेट्स आहेत. तर त्यांनी आपल्याला एक नेट पाठवली. कोणती नेट? ती क्रॅब पकडायची, म्हणजे ते आपले व्हिडिओज बघतात तर त्यांना माहिती आपल्याला क्रॅब किती आवडतो आणि त्याची रेसिपी सुद्धा आहे यावेळेस, खूपच नवीन रेसिपी आहे. आणि त्यांनी आपल्याला ऑलरेडी एक नेट पाठवली, ती नेट जेव्हा आपल्याकडे येईल त्यावेळेस आम्ही खूप मस्त व्हिडिओ करणार. शाकिब भाई थँक्यू सो मच, ऑल द बेस्ट तुम्हाला पण. थँक्यू सो मच. आपका नाम क्या बताया था आपने? मेरा शत्रुघ्न प्रसाद. अच्छा मैंने पूछा ही नहीं आपका नाम. शत्रुघ्न प्रसाद, देखते हो वीडियो अपने?
अरे मैं तो कम से कम आपका 4-5 वीडियो डाले थे तब से देखते हैं। हाँ क्या, अरे किधर दिखा रॉड टूटा, अरे देव बहुत जोर से गाओ मारा, देखा मैंने इतना जोर से मार देगा तुझे। नमस्कार, अरे उनके जैसा लग रहे होंगे ना, क्या कैसे हो? ठीक है, बस मजे में। आपका नाम रियाज? रियाज वो मिले थे हमको। अरे हाँ हाँ, सॉरी सॉरी, याद रहता नहीं ना। नमस्कार, खास मुलाकात हो गई। तुम्ही नाही खेळते, तुम्ही लोक बघायला आले का? नाही बघायला आले, तुम्ही येणार आहे ते कळलं म्हणून आले आम्ही बघायला। अरे नाव काय म्हटलं? गणेश। गणेश का? अच्छा वा वा वा, कारण की चास का म्हटलं, तुमचे भरपूर व्हिडिओ बघितले ना तिकडचेच। अच्छा अच्छा वा, आणि यांचे पण बघितलेत भरपूर व्हिडिओ। कली माहित आहे तिकडे। नमस्कार, काय नाव? करण गायकवाड। करण गायकवाड, अच्छा वर्दीवर कामावरून आले का? अच्छा, बहुत बहुत शुक्रिया। अरे नमस्कार नमस्कार, काय नाव? थँक्यू। नका नका, तुम्ही गप्पा असं बघतो काढल तो बरोबर। पुरुषोत्तम काची, हा जितो धर काय, आईच्या गावात तुटला रेकॉर्ड। जिथे पुरुषोत्तम काची, इथे देख, इथे देख तू। आई चप्पल भाई, मारला मारला उसको, मारला भाई। अब तक का सबसे जो बड़ा मरल यहाँ पे लगा है दोस्तों, सबसे बड़ा कैच है भाई इवेंट का। किंग किंग किंग, सभी लोग एक बार ताली बजाए भाई। पुरुषोत्तम काची, बिग फिश, दैट्स अ बिग गेम गाइस, बिग गेम, कम ऑन। कितना किलो है? चार पंद्रह। देखो ये दिखाओ मेरे को, 4 किलो 15। ओ भाई भाई भाई, 4 किलो 15 ग्राम भाई। आड़ा फोटो लेना, आड़ा आड़ा वीडियो लेना भाई। आला 4 किलो 15 ग्राम। दिस इज द बिग कैच। तू भाई आना, सर आना, तू आओ दे जल्दी है, जा जल्दी जल्दी जल्दी। पिच्चा भाई ने आतापर्यंत रेकॉर्ड मोडलेले आहे। पुरुषोत्तम काची, हॅलो, एकच नंबर। पेइंग मशीन पण होती माझ्याकडे। मुराद आहे, येतोय। किती? 1.25। अशा प्रकारे खूप धमाल केली आजच्या कॉम्पिटिशनमध्ये। मासा मिळो न मिळो, म्हणजे आम्हाला तर नाही मिळाला, आम्ही तरी एन्जॉय भरपूर केला। यांना बघून एन्जॉय केलं, म्हणजे काय पकडत होते मासा, खरंच म्हणजे थोडासा जीव जळत होता आमचा, म्हणजे आपल्यात वगैरे खूप मस्त मजा केली। खूप भारी मासे पकडले त्यांनी, त्याला प्रेमाने आम्ही चिच्चा म्हणतो। चिच्चाचं खरं नाव पुरुषोत्तम आहे, आणि फिलिप्स सर ऍज युजुअल ते तर स्टार आहेत। कॉमेडी केली ती माझ्या चॅनल वर, नक्की बघा नक्की बघा। खूप धमाल केली मित्रांनो। बाजी तर पुणे टीमनेच मारली, पुणे टीमने बाजी मारली मेन म्हणजे। आजच्या कॉम्पिटिशनला खूप नामांकित लोक आली होती, यांना तर सगळे ओळखतात। कलीम भाईंना, साकी भाईंना पण ओळखतात, आणि आपल्या आसिफ भाईंना पण ओळखतात। सॉल्ट वॉटर धमाल आहे एकदम, त्याचा हात कोणी पकडू शकत नाही। आणि यांच्यासोबत फिशिंग केली, खूप धमाल केली, मजा केली, खूप मजा आली। थँक्यू एव्हरीबडी, थँक्यू सो मच, थँक्यू व्हेरी मच। कुछ हुआ कि नहीं बाद में? नहीं हुआ कुछ, नहीं हुआ वो कुछ। जो ब्लेड लाइन इनसा रॉड टूटला होता स्ट्राइक करता करता, बराबर ना? हाँ बराबर। तुम्ही कुठून आले? बेळगाव, कर्नाटक, कर्नाटक, गुलबर्गा ना? गुलबर्गा। अब सुमित आलाय,
सुमित कुठला आहे तू? म्हणजे मला माहिती आहे, तुमच्या माहितीसाठी मी सांगतो. आणि काय एक्सपिरियन्स काय होता सुमित आजचा? छान झालं, थोडं ऊन वगैरे असतं तर सकाळपासून थोडं जास्त रिझल्ट भेटला. हा, आणि कशावर खेळलास तू? स्पिनरवर खेळलो. स्पिनरवर म्हणजे लुअरवरच खेळला ना आमच्यासारखा? अच्छा, लाईव्ह बेटवाल्याने मस्त धमाल केली, मजा आली, त्यांना बघायला पण मजा आली. तुमचा कसा काय एक्सपिरियन्स होता? आपका क्या एक्सपिरियन्स था? अभी गुलबर्गा से हो ना? नहीं नहीं, बेंगलोर से. बेंगलोर से? अच्छा अच्छा अच्छा, क्या एक्सपीरियंस था आपका? हमारे को मत पूछो, हमारा क्या नहीं है. क्या भी नहीं बताएंगे क्या तू? क्या भी नहीं मिला? नहीं मिला, लेकिन अच्छा लगा. नहीं मिला लेकिन अच्छा लगा. अच्छा, बहुत सारा फ्रॉग डाल दिया नदी में तो मच्छी पूरा डर के गड़े में चले गई. तो ये लोग अलग सिस्टम से खेला उधर खेकड़े को बन के लाइव बेट. लाइव बेट उधर डाल के वो अंदर ऐसा ऐसा तो आप चलता है. आप लोग नहीं खेलते आपके यहाँ ऐसा? तो कुछ तो सीखने मिला रहेगा आपको. कैसे नई जगह अपन लोग जाते हैं ना, तो वैसा कुछ नया सीखने को मिला. तो ठीक है, आज कुछ मिला नहीं लेकिन कुछ सीख के तो जाएंगे अपन लोग. आपका नाम? मेरा नाम रियाज. रियाज आपका? नवाज. रियाज और नवाज, वेलकम टू पुणे. आपका स्वागत है पुणे में. और बहुत अच्छा लगा आप लोगों से बात करके. और अपना चैनल सब्सक्राइब कर देना, क्रेजी अबाउट फिशिंग. एंड अरे आपका सब्सक्राइबर हूं मैं. अच्छा है क्या? अच्छा, ऑलरेडी. शुक्रिया शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया. मेडल 5. अच्छा 5-8. वो एक्चुअली सर पब्लिश 3 किए थे, सरप्राइज 2 का है. वाह, ग्रेट. लवकरच प्राइस डिस्ट्रीब्यूशन सुरू होईल. दया, कसं वाटलं आजचं कॉम्पिटिशन? निवांत झालं, एक नंबर झालेला आहे कॉम्पिटिशनचे. नियोजन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे इथले. अच्छा, स्ट्राईक वाईक काय? आज स्ट्राईक मला 3 झाल्या होत्या. हा, एक कॅच झाली. अच्छा, रिलीज केली, छोटी होती, 450 ग्रॅम होईल एवढी होती. आणि ज्या झाल्या त्या सगळ्या लाईव्ह बेटवर झाल्या. आणि शेवट टप्प्यात झाल्या ना, त्या झाल्या आर्टिफिशियलवर पण लेट झाल्या. अवधूत यादव. अवधूत यादव, मी ऍक्च्युली लोरवरच खेळलो आज. मी पाहिलं तुम्हाला काय मोठे मोठे शिवडे पकडता, एक नंबर शिवडे. मी कोल्हापूरला गेलो होतो त्यावेळेस बघितलं होतं, आपली भेट खूप जबरदस्त साईजचे मासे पकडले होते यांनी. मोहसिन शेख. मोहसिन शेख, मोहसिन भाई कैसा था आज का एक्सपीरियंस आपका? एक्सपीरियंस बहुत अच्छा रहा, बहुत कुछ सीखने को मिला. अच्छा, ये मेरा तीसरा कॉम्पिटिशन था. लेकिन आप कहाँ से? सॉरी, मैं कागल से हूँ. कागल से? अच्छा अच्छा, कागल कोल्हापुर. बहुत कुछ सीखने को मिला, बहुत अनुभवी प्लेयर भी थे, उनके पास भी कुछ सीखने को मिला इधर. अच्छा, आप कैसे खेले? लाइव बेट पे? लाइव बेट पे खेला. लाइव बेट क्या लगाया था आज आपने? हुन्नी. हुन्नी लगाया. हुन्नी. अजित. अजित अजित, तुम्ही पण कोल्हापूर दया सोबतच असतो ना? तुला वाटतं काय काय कसं वाटतं होता एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स म्हणजे माझं काय पहिलीच वेळ होती. क्या बात आहे. सॉरी यार, सॉरी सॉरी. अरे खूप जरा असताना माझ्या डोक्यात राहत नाही सध्या, तोच प्रॉब्लेम झालाय माझा. तीच गडबड झाली. सॉरी अजित. काय प्रॉब्लेम नाही. मजा आली आज? आज मजा आली. जरा हिने क्लायमेट न साथ दिली, त्याच्यामुळे काही अंगले जरा नाराज आहेत बऱ्यापैकी, पण मजा आली. एक झाला काय टॉप वॉटर के ऊपर पहिला कॅच किया था अल्ताफ भाई. अल्ताफ भाई हमारे जो चीफ गेस्ट थे आज के और स्पॉन्सर भी थे जो फिशर्स किंग के, और उन्हीं के फ्रॉग पे जो फिशर्स किंग का ब्लैक कलर का फ्रॉग है जिनको उन्होंने ब्लड नाम दिया है, वही फ्रॉग के ऊपर उन्होंने ये फिश को कैच किया है. तो मैं मोहित भाई से रिक्वेस्ट करूंगा कि आप फोर्थ विनर को मेडल पहनाएं और ट्रॉफी दे भाई. गाइस, एक नंबर. बहुत ही ब्यूटीफुल टी शर्ट फॉर फिफ्थ विनर एंगलर फिशिंग टैकल की तरफ अल्ताफ भाई. इमीडिएटली पहनो भाई, इसको पहनो. और लाइव वेट पे ही उन्होंने आज जो कैच किया है उनका हाईएस्ट कैच था 1.460. तो गाइस, मैं उनको बुलाना चाहता हूँ, अदनान भाई को, जो काफी दूर से आए और हमारे इवेंट में अच्छा प्रदर्शन किया. मैं बुरान भाई को बोलूंगा जो हमारे फिशर्स किंग के जो HMB जो है बी, बुरान भाई. अभी सबको पता चल जाएगा बुरान भाई का. ये बुरान भाई भाई से तालियां होनी चाहिए, जो पुराना एंगलर है उसके लिए तालियां होना चाहिए. ब्यूटीफुल टी शर्ट फ्रॉम शिमानो का थर्ड विनर का मैं नाम लेना चाहूंगा,
सोमनाथ चौंद्रे उर्फ विकी, तो उनका जो कैच है वो है 1.590 1.590 यहाँ पर है नहीं तो उनके तरफ से उनके जो फादर पिताजी है वो प्राइज लेंगे। गाइस ये जो इनके जो मतलब जो बेटे हैं उन्होंने ही कैच किया बड़ा। हम चलते हैं जो सेकंड बिगेस्ट कैच था जो जैसे आज के जो इवेंट थी उनका उन्होंने मतलब नंबर ऑफ स्नेकर्स उन्होंने कैच किया है। तो गाइस मैं अभी बुलाना चाहूंगा उनको तालियों के साथ में हन्नान सैयद जिन्होंने काफी तहलका मच पुरुषोत्तम गांधी को नंबर ऑफ कैचेस टीम पुणे ही पे बुड़ रहे एक नंबर टीम पुणे ये हमारे हैदराबाद के एंगलर है जिन्होंने अपनी तरफ से बैंगलोर के जो टैकल स्टोर्स वाले हैं जिन्होंने अपने तरफ से ये रॉड लाया था गिफ्ट के तौर पे फर्स्ट विनर के लिए। तो गाइस इनके लिए भी जोरदार तालियां। विनर चाचा पुरुषोत्तम तो आप सभी लोगों को बहुत बहुत शुभकामनाएं कांग्रेचुलेशन। तो जैसे कि फोटो काढ़ सकते हो यहाँ पे आज अच्छे ऑर्गेनाइजर्स मुराद भाई और अपने परवेश भाई धम्माल अरेंजमेंट के लिए खाने पीने पासून तर सगळी जी अरेंजमेंट होती म्हणजे मास्यांपासून म्हणजे पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळेल आणि खूपच भारी खूप मजा आली आजच्या कॉम्पिटिशनमध्ये आणि अरेंजमेंट तर आपलं तुम्हाला। थँक्यू सर। थँक्यू थँक्यू थँक्यू। तुम्ही आले आले ते आमची इव्हेंटची शोभा वाढली। ऍक्च्युली सरांना खूप मोठा कॅच होता युवक सर से मिल लिया नहीं खूप मजा आली मित्रांनो। खूप याच्या पुढे पण असे इव्हेंट डेफिनेटली डेफिनेटली होईगा म्हणजे आजचं इव्हेंटच एवढं सक्सेस आहे तर याच्या पुढे सुद्धा असे इव्हेंट होतील आणि तेव्हा सुद्धा मी नक्की मुराद भाई बाबांबद्दल काहीतरी सांगतायत। ऍक्च्युली लाईट कमी आहे तरी ह्या इव्हेंटची जी पूर्ण क्रेडिट जाते ते ह्या काकांना कारण की यांनी जी 10-12 वर्ष ह्या लेकची पूर्ण सिक्युरिटी केली आहे माशांचं सांभाळ पण केलेलं आहे त्यांना। आता बाकीची लोक जे इलिगल पद्धतीने आपल्या तळ्यात फिशिंग करत होती त्यांना अवॉइड केलंय बंद केलंय आणि आता ज्याप्रमाणे आम्ही ज्या पद्धतीने आपली प्लेयर्स लोकांनी खेळलं त्यांना आनंद झाला। आम्ही हीच अपेक्षा ठेवतो की बाबा आम्हाला फ्युचरमध्येही सपोर्ट करतील। होल टीम जी आता रिप्रेझेंट आहे इथे ती आणि जे विनर्स आहेत त्यांना मी मॉन्स्टर फिशिंग तर्फे सगळ्यांचं वेलकम आणि थँक्यू करतो। आणि पुन्हा एकदा बाबा आणि बाबांच्या मुलाचं नाव मी घेऊ इच्छितो हे आहेत मुरली अण्णा चोंदे यांचा मुलगा सोमनाथ चोंदे हा विनर होता पण तो थोड्याशा कामानिमित्त बाहेर गेलाय पण त्यांच्या ऍब्सेन्स मध्ये त्यांच्या बाबांनी प्राइज घेतलंय आणि मुलापेक्षा बाबांना जास्त आनंद झाला। पण खूप आनंद झाला आवाज निघत नाही इव्हेंट सक्सेस झालाय आमचा मुळे आम्ही खूप हॅप्पी आहोत। होल टीम मॉन्स्टर फिशिंगची तर्फे सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप थँक्स। थँक्यू मुराद भाई थँक्यू सो मच। हाँ युवक सर फुल रंग क्या पकड़ो 6 या 9। अरे यार इसको ऐसे देखो ऐसे देखो 6-9 कलीम भाई पण आलेत आपल्या सोबत आणि अरे कॅमेरा परत करा सर सर नंतर बिस्किट एक भजे ब्लूबेरी अरे थँक यू एक व्हिडिओ दिले आणि त्या पलीकडे वाले लाल टोपीवाल्यांची व्हिडिओ लाल टोपीवाल्यांचे
नहीं तुझा पण चॅनल आहे तुझे पण व्हिडिओज बघता इसके पहले भी उन्होंने ही निकाला था देन आफ्टर ये यही ये कम ऑन बाबा